सात देवगडच्या पर्यटनाची या घोषवाक्यासह रविवार 29 डिसेंबरला देवगड रन या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. देवगड रोटरी क्लब ऑफ मँगो सिटी देवगड आणि देवगड फर्टिलिटी क्लब या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने इकडे देवगड रन अशी स्पर्धा घेण्यात येत आहे 29 डिसेंबर. आपण 5 किलोमीटर आणि 10 किलोमीटरची मिनी मॅरेथॉन ठेवत आहोत 29 डिसेंबर रोजी सकाळी 5 वाजता. 5 किलोमीटर आणि 10 किलोमीटरच्या रनरनी एंट्री रजिस्ट्रेशन करायचं आहे, स्पॉट रजिस्ट्रेशन तिथे. आणि 5:30 वाजता झुंबा डान्स सुरू होईल, जो वॉर्मअप सेशन असेल. 6 वाजता सकाळी शार्प 10 किलोमीटरसाठीचं फ्लॅग ऑफ होईल आणि 6:30 वाजता 5 किलोमीटरचा फ्लॅग ऑफ होईल. 5 किलोमीटरवाल्यांसाठी तारामुंबरी ब्रिज पर्यंत 2.5 किलोमीटरचा एक टप्पा असेल, तिथून परत रिटर्न येतील. आणि 10 किलोमीटरचे आहे ते बीट मुंबरीच्या पुढे जो ब्रिज आहे तिथून रिटर्न येतील, ते 10 किलोमीटरचं होईल. आणि प्रत्येक सहभागी स्पर्धकांना टी शर्ट, मेडल आणि ब्रेकफास्ट हे देण्यात येईल. त्याशिवाय 2.5 किलोमीटर आणि 5 किलोमीटरला 2 हायड्रेशन बूथ असतील, तिथे ORS, पाणी आणि बिस्किट्स वगैरे सगळं साहित्य देण्यात येईल. त्याशिवाय स्वयंसेवक असतील जे ट्रॅफिकचं कंट्रोल करतील आणि त्याशिवाय रनरला एक राऊंड पेट्रोलिंग म्हणजे जर कोणाला काही इजा झाली तर वगैरे. आणि एक ॲम्ब्युलन्स स्टँड बाय ठेवलेली असेल जी पूर्ण स्पर्धा संपेपर्यंत राहील. आणि अशा तऱ्हेने आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी 5 किलोमीटरसाठी एंट्री फी आहे 100 रुपये, 10 किलोमीटरसाठी एंट्री फी आहे 150 रुपये. ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहे, QR कोड आहे, त्याची लिंक आम्ही आता पब्लिश केलेली आहे. आणि ऑनलाईन जाऊन गुगल फॉर्म भरून 22 तारखेपर्यंत लास्ट डेट आहे, 22 तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन करायचं आहे. 22 नंतर रजिस्ट्रेशन बंद करण्यात येईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.